नमस्कार मंडळी, आम्ही कोकणकर या यूट्यूब चॅनलवर तुमचं मी स्वागत करतोय। तसंच मंडळी, आता आम्ही एक नवीन व्हिडिओ घेऊन इला। तर आता आम्ही तुमका हे 3 जण दिसताव। तर आज आम्ही 4 जण जातला व्हिडिओ करू आणि आज मजाच येतली। तर हो बघा, हा तो माझा भाव सुशील बागवे आणि हे का तर तुम्ही ओळखता सुमित दळवी। चला तर मग आता आणि कोण नवीन येऊचा त्याच्या घराकडे जाऊचा आपण आता आणि त्याच्या घराकडनं घेऊन जाऊचा। चला त्याच्या घराकडे जाऊया। चला तर निघूया। चला तर मंडळी, आपण त्याच्या घराकडे इलेले असाव। बघा, तयारी करून भारीच उभं राहिलो। हॅलो बघा, मोबाईल साठी कसं प्रोटेक्शन केला आता। तर मंडळी, तुमका मगाही सांगितलंय आमचा एक मित्र येऊचा। तो हे बघा, ह्याचं नाव आहे सुशील सावंत। चला तर आज पण आज आपल्या सोबत आ। आता आपण पुढच्या व्हिडिओ सुरुवात करूया। हे बघा मित्रांनो, मी आता रेल्वे पटरीन चाललाव, कारण तो धबधबा तो रेल्वेच्या पटरीच्या एकदम कडेकच आहे आणि थोडं लांब आहे जरा। पूर्ण जो व्हिडिओ केलो तो व्हिडिओ लय मोठं होईल। तर मंडळी, आता आम्ही धबधब्याकडे पोहोचला। तुमका धबधबा दाखवूया आता। हे बघा, चलान चलान दमले, कारण खूप लांब आहे। तर हे बघा, धबधब्यावर पोहोचला आणि धबधबा बघा किती भारी सुंदर वाटतं अगदी। तर मंडळी, ह्यो धबधबा तुमका जर आवडला असतात तर कमेंटमध्ये नक्की सांगा। आणि ह्या धबधब्याक रेल्वे धबधबा असं म्हटलं जातं, कारण एकदम रेल्वेच्या पटरीच्या एकदम कडेक ह्यो धबधबा, त्यामुळे काय रेल्वे धबधबा असं ओळखतं सगळीकडे। तर आणि तुमका असेच हे नवीन नवीन व्हिडिओ आम्ही घेऊन येणार असाव। तर ह्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करू विसरा नको। तसाच बाजूची घंटा, ती पण घंटा वाजवा, म्हणजे सगळ्यात आधी तुमका व्हिडिओ येत आमचो। चला तर आता आपण परत पुढच्या व्हिडिओत भेटाया। आणि त्या व्हिडिओत आपण जे भेटायला तर जरा आता खूप ह्याच्याहून जरा लांब जाऊचा। चला तर।